आम्ही पयला तेदूस 3 जाण बायल्यो 2 जाण यंग भुरगे less than 72 hours 7 accidents. It has sent shocker waves across the state. आणि हितून रिस्पॉन्सिबिलिटी म्हणटा ती आमी घेवपाची गरज आमी म्हणजे पेरंट्सांनी आपल्या भुरग्यांक विदावट हेल्मेट घरांसून भायर बायकाचेर धाडूंक पारना आणि भुरगे जे यूथ आहा 18 years and above who have got driving license only should ride or drive car or ride a bike. आता इथून आम्ही पळयला की विलेजींनी खूपशे धाकटे भुरगे 14 वर्सां 13 वर्साचे भुरगे बायक चलयता हेल्मेट ना काय ना तेंचे कडेन लायसनूय ना. आम्ही आज DGPक सांगला की हेचेर तुम्ही एक पुलीस स्टेशन वायज तुम्ही एक मिटींग आपया म्हणून पंचायती वांगडा आयडेंटिफाय करा स्पॉट्स एक्सिडेंट प्रोन झोन्स जंक्शन्स एक्सिडेंट वाडत आहा लोक मरत आहा सारखे बेडी फूल जाल्ले आहा गोवा मेडिकल कॉलेजीन. यू सी द नंबर ऑफ एक्सिडेंट्स नंबर ऑफ डेथ्स नियरली 300 people dying in a year of accidents is not small number, it's a big number. जे ट्रॅफिक पुलीस जे PI जे आहा ते सांगता की सगळ्यांक स्टॉप कर तुम्ही वचून पळया मिडियावाले सगळे वचून पळोवपाचे आनी व्हिडिओ काडूंक जाय ते एका कडेन 15 जाणांक स्टॉप करता ते म्हणजे तुका जर तर स्टॉप केला इफ यू आर अ ट्युरिस्ट विथ युअर वायफ she is sitting behind you are being stopped for 15 minutes for what reason? लायसन हा हेल्मेट घातला स्ट्राइप घातला सगळे घातला म्हणजे तू 15 मिनिट कित्याक रावतलो टील यू मीट दॅट ऑफिसर अँड शो युअर लायसन फॉर वॉट रिजन? मग तिथून आणि किती हा इज दिस वॉट ट्युरिझम वी आर आस्किंग फॉर?